मित्रांनो, जो मी तुम्हाला आज अनुभव सांगणार आहे तो आम्हाला शेअर केलेला आहे सचिन गायकवाड यांनी. तर चला आजच्या आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. मित्रांनो, सचिन सांगतो की मी 1990 काळातली आहे आणि ही गोष्ट रेल्वे स्टेशनवर झालेली आहे. चला तर सुरुवात करूया. त्यांचे पप्पा तिथेच हुजूरसाहेब नांदेड रेल्वे स्टेशनवर कामाला होते आणि पहिले कसं रिक्षा नव्हते, फक्त ती सायकलसारखी रिक्षा असायची